नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमध्ये तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. रिव्होल्युशनरी गोवन्स पार्टी या गोव्यातल्या स्थानिक पक्षाचे अध्यक्ष मनोज परब हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटले आणि एखाद्या प्रादेशिक पक्षाची कार्यपद्धती कशी असायला हवी याबाबत त्यांनी चर्चा केली. त्यामुळे पहिल्यांदाच निवडणूक लढवून विधानसभेत एक आमदार पाठवणाऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या आलेल्या या पक्षाला 2027पर्यंत भाजपचा एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून किंवा पर्याय म्हणून हा ठरू शकेल का, अशी चर्चा आता गोव्यात सुरू झाली आहे. आणि याबद्दलच मनोज परब यांच्याशी आम्ही खास बातचीत केली आहे. ती या बुलेटिनमध्ये आम्ही तुम्हाला या दाखवणार आहोत. पण दुसऱ्याही काही महत्त्वाच्या आणखी बातम्या आहेत, त्यावर थोडक्यात नजर टाकूया. मुख्य म्हणजे भाऊबीज संपली तरी गोव्यात दिवाळीच्या दिवसात वेगवेगळ्या आकर्षक अशा आकाशकंदिलांची रोषणाई सुरूच असते. शिवाय आकाशकंदील स्पर्धाही गोव्यात भरवल्या जातात. उत्तर गोव्यातल्या मोर्जी गावातल्या आकाशकंदील स्पर्धेची ही दृश्य तुम्ही आता माझ्या मागे पडद्यावर पाहतात. दोरीपासून, नारळापासून, कागदापासून तसंच लोकरीपासून अत्यंत आकर्षक असे आकाशकंदील गोव्यातल्या ग्रामीण भागात पाहायला मिळतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओल्ड गोव्यामधील जो वादग्रस्त बंगला बांधकाम प्रकरण आहे ते सध्या गाजत आहे. केंद्रीय पुरातत्व विभागाने हे बांधकाम पाडण्याचे आदेश दिले होते, मात्र उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने हे आदेश स्थगित केले आहेत. 15 नोव्हेंबरला पुन्हा या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. तोपर्यंत या बांधकामावर कुठलीच कारवाई करता येणार नाही असं न्यायालयाने म्हटलं आहे. आता एक तरुणांना प्रेरणादायी ठरेल अशी बातमी सांगतो. गेली 12 वर्ष मायनिंग बंद होतं आणि त्यामुळे अनेक तरुण बेरोजगार झाले. पण धार बांदोड्याच्या एका महेश गावकर या तरुणाने आपल्या छोट्याशा शेतात राबायला सुरुवात केली आणि हा तरुण सध्या गोव्यातला एक यशस्वी शेतकरी झाला आहे. सध्या तो आपल्या एकरभर जमिनीत 10 ते 12 टन आल्याचं पीक घेतो आणि गोव्यातल्या हॉटेल्सना आलं पुरवतो. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण त्यापूर्वी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. गोव्यातल्या खाणींच्या ई लिलावाला देशभरातल्या खाण कंपन्यांचा प्रतिसाद. 4 मायनिंग ब्लॉकसाठी 24 कंपन्यांचे अर्ज. डिसेंबरपर्यंत होणार सर्व खाणींचा लिलाव. केंद्र सरकारने CRZ 2019च्या कायद्यात केलेले बदल भांडवलदारांच्या फायद्यासाठीच. मच्छीमारांची घरं कायदेशीर का नाही करत सरकार, काँग्रेसचा आरोप. स्थानिक रहिवाशांच्या वाटा रेल्वे निगमला बंद करू देणार नाही. कुठ्ठाळीच्या आमदारांनी दिला वेळसाव ग्रामस्थांना विश्वास. गोवा कर्नाटक सीमेवर अस्वलांचा वावर वाढला. अस्वलाच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या शेतकऱ्यावर उपचार सुरू. गोव्यातील तलावही ठरतील पर्यटकांचं आकर्षण. कला आणि सांस्कृतिक मंत्री गोविंद गावडे यांनी व्यक्त केला विश्वास. आणि मध्य प्रदेशातला पोलीस कॉन्स्टेबल निघाला सायकलने देशाच्या सफरीवर. सोशल मीडियाच्या योग्य वापरासाठी करणार जनजागृती. गोव्यात हल्लीच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये रिव्होल्युशनरी गोवन्स हा स्थानिक पक्ष उदयाला आला आणि पहिल्याच प्रयत्नात या पक्षाने एक आमदार विधानसभेत पाठवला. स्थानिकांना प्राधान्य आणि स्थानिकांचेच प्रश्न घेऊन वाटचाल करणाऱ्या या पक्षाचे अध्यक्ष मनोज परब यांनी अलीकडेच महाराष्ट्रामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि गोव्यातही मनसे आणि शिवसेनेसारखी कार्यपद्धती कशी राबवता येईल याबाबत चर्चा केली. पण एकीकडे या पक्षावर भाजपची बी टीम म्हणून आरोप होत आहेत, तर दुसरीकडे काँग्रेस आणि अन्य पक्ष क्षीण झाल्यामुळे आपलाच पक्ष हाच खरा भाजपला कसा पर्याय आहे असा दावा मनोज परब यांनी केला आहे. बघूया RG सुप्रीमो मनोज परब यांच्याशी आम्ही साधलेला हा संवाद. RGचे अध्यक्ष मनोज परब 2च दिवसांपूर्वी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना पण भेटले आणि त्यांनी त्यांची कामं जाणून घेतली. आपल्याबरोबर मनोज परब आहेत. मनोज, तुम्ही पहिलाच म्हणजे तुम्हाला असं वाटलं का की महाराष्ट्रामध्ये जाऊन मनसे किंवा शिवसेनेशी संवाद साधावा आणि त्यांची कार्यपद्धती जाणून घ्यावी? याच्यामध्ये कसं आहे की आम्ही जितके
भारतातले जे रिजनल पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत आणि त्यांचे जे लीडर्स आहेत, नेते आहेत, त्यांना सगळ्यांच्या भेटीगाठी करायचा म्हणून आपण निश्चय केला, आपण एक विचार केला आणि त्याच्यामध्ये जे पहिल्या 2 भेटी झाल्या ते मनसेचे राज ठाकरे आणि महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे मीटिंग्स झाले आणि हे करताना आपण इतकाच विचार होता की आमचे जे धोरण आहे, जे प्रादेशिक लोक नाही तर जे भूमिपुत्र आहेत, लोकल्स आहेत, त्यांचे राईट्स आहेत, त्यांचे हक्क आहेत, ते हक्क घेऊन आपण कसे पुढे जाणार, त्यांच्याकरता पॉलिसीज कसे करणार, अमेंडमेंट्स कसे करणार, ॲक्ट कसे आणणार. सो हे कुठेतरी एक नवीन लेवलवरती, एक वेगळ्या लेवलवरती व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये आम्हाला पण दुसऱ्याकडून जाणून घ्यायला पाहिजे की ते प्रादेशिक पक्ष असून, एवढे मोठी स्टेट असून ते आपल्या कार्यकर्त्यांना कसे मॅनेज करतात, आपलं ऑर्गनायझेशन कसं बिल्ड करतात, लोकांपर्यंत कसे पोहोचतात, आपल्या लोकल लोकांना ते कसे त्यांचे राईट्स नाही तर हक्क मिळवून देतात, हे जाणून घेण्यासाठी आमच्या 2 मीटिंग्स होत्या. तुम्ही ज्यावेळी प्रादेशिक पक्षांचं म्हणता की प्रादेशिक पक्ष हे राजकारणातला एक महत्त्वाचा रोल बजावू शकतात, पण असंही दिसून आलं आहे की आता महाराष्ट्रामध्ये मनसे प्रादेशिक पक्ष म्हणून आला, 11 आमदार आले, त्याच्यानंतर शिवसेना, पण कुठे ना कुठेतरी पुन्हा हे नंतर प्रतिसाद मिळणार नाही लोकांचा, त्यांना मोठ्या पार्टींबरोबर जुळून घ्यावं लागतं. आत्तासुद्धा कदाचित मुंबईमध्ये मनसे किंवा BJP आणि शिंदेगड एकत्र येण्याची शक्यता आहे. तुम्ही असं काय BJPच्या विरोधात की असं काहीतरी जुळवून घेण्याच्या प्रयत्नात आहात का? नाही, ते कसं आहे, त्यांची स्टेट मोठी आहे, त्यांचे थोडे पॉलिसीज डिफरंट असणार, पण ॲज अ रेव्होल्युशनरी गोन्स आम्ही गोवा एक लहान स्टेट आहे आणि जेव्हा ही लहान स्टेटीत जेव्हा आपण काम करतो तेव्हा ते काम करायला जास्त इझी पडतं, नाही तर तितके त्या लेवलवरती फंड्सची गरज नसते आणि ते करायला आम्ही तयार आहोत. आणि कुठल्याही स्टेपवर नाही, कुठल्याही वेळेवर आम्ही BJP बरोबर नाही तर कुठल्याही पक्षाबरोबर टायअप करायचा आमचा कसलाही विचार नाही. असं ज्यावेळी तुम्ही म्हणता टायअप करायचा विचार, त्यावेळी सूर असा येतो की BJP विरोधात जर फाईट द्यायची असेल तर सगळ्या पक्षांनी भाजपा विरोधी एकत्र यायला पाहिजे, असा सगळ्यांचा सूर जनरल आहे, कारण मतांची विभागणी होते. तुम्ही ह्या विचाराला कसं घेता की BJP विरोधी पक्ष एकत्र आले पाहिजे? नाही, तसं हे नाही आहे. कसं आहे की आता जेव्हा आपण ZP इलेक्शन पण बघितलं तेव्हा आपण जेव्हा हे पूर्ण वोटर्स लिस्ट जर काढली आणि BJPला किती वोट मिळाले हे जेव्हा 50% वोटिंग झालंच नाही, म्हणजे 50% 50% लोक आहे हे या एक्झिस्टिंग सरकारच्या विरोधात आहे, नाही त्याला त्यांचं काम आवडत नाही, त्यांना जाऊन वोट करायचं अशी इच्छाच नाही. जी वोटिंग पर्सेंटेज त्यांना पडली ती फक्त 25% आहे, म्हणजे 75% लोक अजूनही एक कुठला तरी ऑप्शन शोधत आहेत की आम्ही कुणाला वोट करू. आणि तो कॉन्फिडन्स आणि तो ट्रस्ट जर आम्ही रेव्होल्युशनरी गोन्सने बिल्ड केला तर निश्चितच जी वोटाची विभागणी होते, नाही तर जे डिव्हिजन होते, वोट स्प्लिट होते, ते नक्की बंद होणार. कारण लोकांना पण स्टेबल सरकार पाहिजे, स्टेबल पॉलिटिकल पार्टी पाहिजे आणि स्टेबल लीडर्स पाहिजे, आणि ते रेव्होल्युशनरी गोन्सच फक्त देऊ शकतो असं मला तरी वाटतं. मी ज्यावेळी म्हणता की असं जे डिवायडेशन आहे, लोकांना एक पक्ष शोधतायत लोक BJP विरोधात की ट्रस्ट करणारा, पण तुम्ही ज्यावेळी असा ट्रस्ट करणारा पक्ष म्हणून RGला ज्यावेळी प्रोजेक्ट करायला जाता त्यावेळी अनेक प्रश्न येतात. मुख्यतः गोवा ॲज अ रिजनल स्टेट, म्हणजे वेगवेगळ्या धर्माचे लोक इथे आहेत, वेगवेगळ्या तरुणांचे प्रश्न आहेत. हे प्रश्न तुम्ही कसे फोकस करणार आहात? कारण मुळात शिवसेना असेल किंवा मनसे असेल हे हिंदुत्ववादी विचारांचे एक विचार त्यांना एक आहे. तुमचा असा काही धार्मिक किंवा असा विचार ठेवायला? बिलकुल नाही, कारण आमचा जो बेज आहे तो पोगो बिल आहे, याच्यामध्ये कुठल्याही आम्ही रिलिजन मेन्शन केलं नाही. त्याच्यामध्ये फक्त आमचे गोवेकरांची जी आमची कट ऑफ डेट आहे ती घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. नाहीतर याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन कोणी असू दे, ते आम्ही त्यांच्यामध्ये भेदभाव करत नाही आणि कधी केला नाही. आज रेव्होल्युशनरी गोन्स ही एकमेव पार्टी आहे ज्याला सगळ्या रिलिजनकडून आज मान्यता मिळते आणि सगळ्या रिलिजनकडून त्यांना साथ मिळते, प्रतिसाद मिळतो आहे. आणि असं मला वाटतं गोव्यामध्ये खूप कमी, कारण काँग्रेस होती ती जास्त साऊथ गोवामध्ये होती, BJP आहे ती नॉर्थ गोवामध्ये, आणि नॉर्थ गोवा साऊथ गोवा हा दररोज तो एक डिव्हिजन राहत होता. पण आता मला नाही वाटत की रेव्होल्युशनरी गोन्स आल्यानंतर हे जे डिव्हिजन आहे नॉर्थ साऊथ हे राहणार, कारण नॉर्थ साऊथ एकत्र करायचा आणि ॲज अ गोवा म्हणून पुढे जायचा जो आमचा विचार आहे तो भरपूर लोकांना पटला आहे आणि यापुढेही तो पटणार. मनोज भाई, शेवटचा प्रश्न विचारतो की ज्यावेळी आपण वोट डिवायडेशन म्हणतो त्यावेळी ह्या ZPमध्ये पण आपण पाहिलं, मागच्या विधानसभेमध्ये पण पाहिलं, तुम्ही BJP विरोधातल्या अनेक मोठ्या पक्षांना धक्के दिले, काँग्रेस आणि एक 10% वोट शेअर घेतला. आताही तो जिल्हा परिषदेच्यात तुम्ही ठेवला आहे आणि तुम्ही मोना थोडासा वाढला आहे. पण असं ज्यावेळी होतं त्यावेळी असा आरोप होतो की भारतीय जनता पक्षाची B टीम म्हणजे RG आहे, भारतीय जनता पक्षातल्या विरोधातले वोट स्प्लिट करते RG पर्पजली आणि त्यामुळे BJP विन होते.
बी टीम तुम्ही आहात का BJPची असं जो कुठलाही नवीन पक्ष जेव्हा येणार, जेव्हा BJP आलेली, जेव्हा BJP राजकारणात आलेली, तेव्हा BJPचा पण वोट शेअर आमच्यापेक्षा कमी होता, आमच्यापेक्षा कमी सीट्स त्यांचे होते, आमच्यापेक्षा त्यांचे कार्यकर्ते कमी होते. तर त्यांना त्यावेळी जर कोणी काँग्रेसची बी टीम म्हणून जर म्हटलं होतं, नाहीतर MGPची बी टीम म्हणून जर म्हटलं होतं, तर त्यांना कसं वाटलं असतं आणि त्यांनी कसं काम केलं त्याच्यावर आम्ही लक्ष देत नाही, नाहीतर आम्हाला त्याचा फरक पडत नाही. कारण आम्ही काय आहोत, आमची आयडिओलॉजी काय आहे, आम्ही कुठल्या लेवलवरती काम करायला तयार आहोत, सॅक्रिफाईस करायला तयार आहोत, हे आम्हाला माहीत आहे. आमच्या रेव्होल्युशनरीज, आमचे जे क्रांतिकारी भाऊ आणि बहीण आहे त्यांना माहीत आहे आणि त्याच डायरेक्शनमध्ये आपण जात आहोत आणि त्याच डायरेक्शनमध्ये आपण जाणार. कुणीही किती आम्हाला पाठी ओढण्याचा नाही तर कमी लेखण्याचा जर प्रयत्न केला तर त्याचा आम्हाला फरक पडणार नाही. कारण आम्हाला आमच्या कर्तृत्वावर, आमच्या मुलावरती, आमच्या क्रांतिकारी भाऊ आणि बहिणीवरती आम्हाला पूर्ण विश्वास आहे. फोकस काय राहील? आप आहे, TMC आहे, बाकीचे पक्ष आता पुन्हा गोव्यामध्ये पुन्हा तग धरूनच आहे. तग म्हणण्यापेक्षा ते त्यांचं काम सुरू आहे. अशा परिस्थितीत RGचा फोकस काय राहील? 2027ला आता तुमचा एक आमदार आला आहे, 2027चं उद्दिष्ट काय? 1 ते 21, 1 to 21 हा आमचा उद्दिष्ट आहे. नेक्स्ट सरकार आमचा घडवायचा आमचा उद्दिष्ट आहे आणि तो आमचं मिशन आहे. आणि त्याच्याकरता जे ऑर्गनायझेशन बिल्डिंग करायला पाहिजे, जे लोकांमधला विश्वास जिंकायचा पाहिजे, जो लोकांकरता एक विजन डॉक्युमेंट तयार करायला पाहिजे आणि तो विजन घेऊन लोकांमध्ये जायला पाहिजे, प्रत्येक घरोघरी दारोदारी प्रत्येक वोटरशी संवाद साधायचा आहे, तोच आमचा विचार आहे आणि तेच आमचं काम पुढे चालू राहील. धन्यवाद मनोजजी आमच्याशी बोलल्याबद्दल. हे होते मनोज परब, रिव्होल्युशनरी गोवन पार्टीचे अध्यक्ष. त्यांचा फोकस आहे 1 to 21 आणि जे काही गोव्यातल्या ज्या स्थानिक समस्या आहेत त्या समस्या महाराष्ट्रातली मनसे किंवा शिवसेना कसे हँडल करते, त्यांचं नेटवर्क कसं आहे त्याचा विचार घेऊन, त्यांची कार्यपद्धती समजावून घेऊन ते गोव्यामध्ये आपला कार्यक्रम पुढच्या काळात तयार ठेवणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट यशसह दिनेश केळुसकर, गोमंतक TV, गोवा. एकंदरीतमध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो, गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantaktv.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. सोमवारी पुन्हा भेटू. शुभरात्री.